या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। सिंधुदुर्गातील 4 रेल्वे स्थानकांचा होणार कायापालट। कोकण 7 लाईव्हचा दणका आणि भरले खड्डे। आणि सिंधुदुर्गचं मँचेस्टर। कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सध्या सावंतवाडी नृसिंहवाडी एसटी बसच्या चालकाचा एसटी बस स्वच्छ करताना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय। पाहूया। जनसामान्यांच्या या लाल परीकडे कधी लक्ष दिलं तर ठीक आहे, नाहीतर चाललंय ते बरं अशी काहीशी अवस्था एसटीची आहे। पण ज्या एसटीवर आपलं कुटुंब चालतं, जिथं आपण काम करतो तिथं प्रामाणिक राहायचं असाच संदेश या व्हिडिओतून मिळतोय। सावंतवाडी आगाराची गाडी नृसिंहवाडी आगारात पोहोचल्यावर बस चालक अमोल भिरवंडेकर खासगी वाहनाप्रमाणे त्या बसची धुवून पुसून साफसफाई करताना दिसत आहे। आपण ज्या रथाचं सारथ्य करतो तो रथ स्वच्छ करण्याचं काम तो करताना दिसतोय। त्या क्षणी एका नागरिकानं याचा व्हिडिओ करत सोशल मीडियावर व्हायरल केला। यात हा चालक आपण सावंतवाडी आगारातील असल्याचं सांगतोय। नृसिंहवाडी बस स्थानकामध्ये आज आयुष्यात पहिल्यांदा बघतोय एसटी धुताना। हे बघा, हे ड्रायव्हर आहेत स्वतः। कुठले तुम्ही सांगा जरा? डेपो सावंतवाडी आगार, सावंतवाडी आगार, सावंतवाडी आगार, सावंतवाडी आगारचे आहेत। हा गाडी नंबर आहे आणि हे बघा ही एसटी लालपरी, ते स्वतः गाडी धुवायला लागलेत। तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा कुणीतरी एसटी धुताना बघितलं असणार। त्याची ही कृती अनेकांना भावली आहे। लाल परीवर प्रेम करणाऱ्यांची मन जिंकायचं काम या चालकानं आपल्या कृतीतून केलंय। विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टी देई रिफ्रेश हमी। सिंधुदुर्गातील 4 रेल्वे स्थानकांचं कायापालट होणार आहे। सुशोभीकरण कामाचं सीएम शिंदेंच्या हस्ते उद्घाटन होणार आहे। मंगळवारी हे उद्घाटन होत आहे। ऑनलाईन पद्धतीनं हे उद्घाटन होणार आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीनं हे उद्घाटन होणार आहे। कणकवली, सिंधुदुर्ग नगरी, कुडाळ तसेच सावंतवाडी या रेल्वे स्थानकांना जोडणारे रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्याचं काम महाराष्ट्र शासनानं हाती घेतलंय। सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं मंगळवारी 8 ऑगस्टला काँक्रिटीकरण करून सुशोभीकरण कामाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे। यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह मंत्री, आमदार, खासदार हे देखील उपस्थित असणार आहेत। महाराष्ट्रामध्ये बहुतेक रेल्वे स्थानकांचे परिसर सुशोभीकरणाचं काम महाराष्ट्र शासनानं हाती घेतलंय। रेल्वे स्टेशनकडे जाणारे रस्ते देखील काँक्रिटीकरण करून चांगल्या दर्जाचा बनवण्यात येणार आहे।
त्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, सिंधुदुर्ग नगरी, कुडाळ तसेच सावंतवाडी रेल्वे स्थानकाला जोडणारे रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचं काम महाराष्ट्र शासनानं हाती घेतलंय। या 4 रेल्वे स्थानकांचा परिसर स्वच्छ आणि सुशोभीकरण होणार असून या स्टेशनकडे जाणारे देखील रस्ते काँक्रिटीकरण होणार आहे। त्यामुळे आता गणेश चतुर्थीच्या पूर्वी या रस्त्यांचं काम पूर्ण होण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून युद्ध पातळीवर हे काम हाती घेण्यात आलंय। पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याला विकसित करण्यासाठी हा प्रयत्न असल्याचं कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी सांगितलंय। महाराष्ट्रामध्ये बहुतांश रेल्वे स्थानकांच्या परिसराचे नूतनीकरणाचे काम महाराष्ट्र सरकारने हाती घेतलेलं आहे। त्यामध्ये सिंधुदुर्गातील 4 रेल्वे स्थानकं आहेत। त्यामध्ये कणकवली आहे, सिंधुदुर्ग नगरी आहे, कुडाळ आहे, सावंतवाडी आहे, ही 4 मुख्य रेल्वे स्थानकं आहेत। यांच्या परिसरातील जे सुशोभीकरणाचे काम तसेच रस्ता जो रेल्वे स्टेशनकडे येणारा रस्ता आहे त्या रस्त्याचे काम देखील काँक्रिटीकरणाचे काम हे महाराष्ट्र सरकारने हाती घेतलेलं आहे। सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे काम करण्यात येणार आहे। उद्या याचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे। तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह बहुतांश सर्व मंत्री, आमदार, खासदार हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे। तसेच बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थित हा सर्व कार्यक्रम उद्घाटनाचा होणार आहे। आज आपण परिस्थिती पाहतो आहोत की सध्याच्या घडीला कणकवली रेल्वे या उद्याच्या कार्यक्रमाचे नियोजन कसे आहे। मोठी ही जी यंत्रणा आहे ती कामाला लागली आहे। हे जे रेल्वे स्टेशन परिसरातील आपण दृश्य दाखवत आहोत, उद्या हा कार्यक्रम इथे होईल, ऑनलाईन पद्धतीने होईल तिकडून, आणि इथे जे सर्व मान्यवर असतील, आमदार असतील, खासदार असतील हे देखील उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थित हा कार्यक्रम होणार आहे। त्यामुळे इथेल जो येणारा रस्ता आहे तो व्यवस्थित करण्यात येत आहे। त्याच्या पद्धतीने जे उद्याचे काम जे सुरू होईल ते चतुर्थीच्या आधी लवकरात लवकर व्हावे यासाठी बांधकाम खात्याकडून लवकरात लवकर प्रयत्न करणार आहेत, अशी माहिती कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी सांगितलेली आहे। त्यामुळे कोकणात येणारा जो चाकरमानी असतो त्याला खड्ड्यातून यावं लागतं आणि ते खड्डे आपल्याला भासू नयेत यासाठी जो चाकरमानी आता चतुर्थी दरम्यान येईल त्याला इथे उतरल्यानंतर नक्कीच आपल्याकडे विमानतळावर उतरलो की काय अशा पद्धतीचा भास होईल। कारण जर आपण बघितलं असता हे जे त्यांनी जे स्ट्रक्चर तयार केलेलं आहे, कणकवली असेल, कुडाळ असेल, सावंतवाडी, त्यांनी एक स्ट्रक्चर तयार केलेलं आहे, PPT तयार केली आहे। त्याच्यामध्ये जे सुशोभीकरणामध्ये बस स्थानक आहे, पार्किंगचं आहे, त्यानंतर रिक्षा स्टँड आहे, त्यानंतर मग उतरल्यानंतर प्रत्येक ठिकाणी त्याला आपण समजा देवगड असेल, कणकवली असेल, मालवण असेल, यामध्ये कुठली पर्यटन स्थळं आहेत याचे देखील दिशादर्शक फलक देखील इथे असणार आहेत आणि तशा पद्धतीचं हे सुशोभीकरण एक गार्डन देखील असणार आहे। अशा पद्धतीचं हे चांगलं परिसर हा इथे सिंधुदुर्गातील 4ही रेल्वे स्थानकामध्ये होणार आहे। त्यामुळे निश्चितच येणाऱ्या कालावधीत आपण सिंधुदुर्गामध्ये उतरल्यानंतर खूप चांगल्या एक पर्यटन ठिकाणी उतरलो असा एक भास या पर्यटकांना होणार आहे। उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। गोकुळ
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने फुसण्याचं काम केलंय अशी टीका ठाकरे गटाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी केली आहे. खरं तर मालवण तालुक्याला आमदार साहेबांसारखा आमदार लाभला हे आम्हा सर्व शिवसैनिकांचं या ठिकाणी नशीब आहे, भाग्य आहे. कारण सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून या गेल्या 2 वेळच्या टर्ममध्ये जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम या मतदारसंघामध्ये सन्माननीय आमदार साहेब असतील, सन्माननीय विधान लोकसभेचे खासदार सन्माननीय विनायकजी राऊत साहेब असतील यांच्या माध्यमातून झालं. आणि याच आमदार साहेबांमुळेच, खासदार साहेबांमुळे जे लोक या संपूर्ण मतदारसंघामध्ये काचा खाली न घेता फिरत होते ते मात्र आता जमिनीवरून फिरू लागलेले. त्यामुळे हे यश या ठिकाणी आमदार साहेबांच्या कामाचंच या ठिकाणी निश्चितपणे मानलं जाऊ शकतं. आज अनेक ठिकाणी तुम्ही जात असाल तर 2 दिवसापूर्वी, काही 4 दिवसापूर्वी कुठेतरी गेले होते, हा खड्डा किंवा काहीतरी शोधण्यासाठी त्यांना 50-50 किलोमीटर जावं लागतं. परंतु यांचे बंधू आमदार नितेश राणे असतील, यांच्या जर मतदारसंघात जर फिरला असाल तर असे अनेक कित्येक रस्ते, म्हणजे जो बावडा रस्ता असेल, देवगडातील अनेक रस्ते असतील, तुम्हाला जागोजागी त्या ठिकाणी आंदोलनं होताना या ठिकाणी दिसतील. परंतु आज तुम्ही जर मालवण तालुक्याची परिस्थिती बघाल तर या ठिकाणी कुडाळ मालवण रस्ता असेल, कणकवली आचरा मार्ग असेल, आज देवबाग तारकर्ली मार्ग असेल, आज हे अनेक रस्ते, कसाल मालवण असेल, हे सर्व रस्ते या ठिकाणी सुस्थितीत असल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि यातून जनता समाधानी आहे. आणि याच कार्याची पोचपावती म्हणून सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब हे 2 वेळा संसद भवनात गेले. सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब हे 2 वेळा विधानसभेमध्ये गेले. परंतु या उलट त्या राणे फॅमिलीची गत आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री असलेला मनुष्य या ठिकाणी या मालवणच्या जनतेने, कुडाळ मालवणच्या जनतेने पुन्हा घरात बसवला. खासदार असलेले निलेश राणे या ठिकाणी त्यांना 2 वेळा पराभूत केलं. आणि ते वेळोवेळी लोकांना हिनवत असायचे की या ठिकाणी मागच्या दाराने सभागृहात जातात, तर ती वेळसुद्धा त्यांच्यावर या ठिकाणी मागच्या दारानेच जाण्याची वेळ त्यांच्यावर आलेली. त्यामुळे कोण निष्क्रिय आणि कोण सक्रिय आमदार किंवा खासदार हे या उदाहरणातूनच या ठिकाणी दिसून येतं. या मालवण तालुक्यातील जनता ही शिवसेनेवर प्रेम करणारी जनता आहे, उद्धव साहेबांवर प्रेम करणारी जनता आहे, बाळासाहेबांवर प्रेम करणारी जनता आहे. आणि या प्रेमाच्या माध्यमातूनच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या मालवण कुडाळ तालुक्यामध्ये शिवसेनेलाच वैभव प्राप्त होणार आहे. या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये सुद्धा शिवसेनेलाच वैभव प्राप्त होईल. आणि आताचा जो काही जनतेच्या मनातील जो रोष आहे, मग या अनेक गोष्टी असतील. बघितलात या अधिवेशनाच्या माध्यमातून या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कोट्यावधी रुपयाचा डिझेलचा परतावा या ठिकाणी या मच्छीमारांना मिळालेला नाही. मच्छीमारांच्या मागण्या या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी घेतल्या गेल्या नाहीत. आणि एकीकडे दाखवायचं की शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सरकार म्हणून आम्ही काम करतोय,
परंतु शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे झालेलं आहे। त्यामुळे माझं खुलं आव्हान आहे की या ठिकाणी नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, यांनी कधीतरी महागाईवर बोलावं, कधीतरी वाढत्या बेरोजगारीवर बोलावं, कधीतरी सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर बोलावं आणि स्वतःच्या मतदारसंघांमध्ये काय दिवे लावले याचा आधी अभ्यास करावा आणि तदनंतर उद्धवजींसारख्या संयमी आणि सुसंस्कृत नेत्यावर चिखलफेक करण्याचं काम करावं। त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिकांच्या साथीने भाई गोवेकरांसारखे आमचे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, यांच्या मार्गदर्शनाने निश्चितपणे या ठिकाणी शिवसेनेची घोडदौड या ठिकाणी तुम्हाला आता बघत असाल की शिवसेनेची घोडदौड या पडत्या काळात सुद्धा थांबलेली नाही आणि ही घोडदौड अशाच पद्धतीने चालू राहील। परंतु निष्क्रिय माणसांनी या ठिकाणी किती घराघरात गेले, किती जरी मोदींचं कौतुक केलं तरी ही जनता जाणून आहे की या ठिकाणी गोरगरीब जनतेला जगणं या ठिकाणी मुश्किल झालेलं आहे आणि हे जगणं सध्या जनतेला न परवडणार आहे आणि एखादी न परवडलेली गोष्ट या ठिकाणी निश्चितपणे जनता स्वीकारत नाही। त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही गोष्टी असतील, जी काही विकासात्मक दृष्टिकोन असेल, या कोकणाच्या हिताच्या गोष्टी असतील, पर्यावरणपूरक गोष्टी असतील, याचा निश्चितपणे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या कोकणचं गतवैभव पुन्हा एकदा त्याच ताकदीने उभं करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये या दोन्ही शिलेदारांच्या माध्यमातून सन्माननीय खासदार साहेब विनायकजी राऊत साहेब असतील, या विधानसभेचे आमदार वैभवजी नाईक साहेब असतील, या दोन्ही शिलेदाराच्या माध्यमातून निश्चितपणे उद्धव साहेब करतील। त्यामुळे या वाचावेळाने आपल्या वाचेला लगाम द्यावा, अन्यथा शिवसैनिक रस्त्यावर उतरून त्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। संस्कार संचितमधून डॉक्टर रुपेश पाटकर यांनी गीतेच्या तत्वज्ञानावर आधारित ज्या गोष्टी सांगितल्या त्या अंतःकरणाला भिडणाऱ्या आहेत। यातील एकेका गोष्टीचं पारायण करायला हवं अशी भावना प्रसिद्ध मराठी गायक अजित कडकडे यांनी व्यक्त केली आहे। मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर यांच्या संस्कार संचित या पुस्तकाचं प्रकाशन गोवा दिवाडी इथं अजित कडकडे यांच्या हस्ते झालं। यावेळी ते बोलत होते। संस्कार संचित जेव्हा तुम्ही मला पुस्तक पाठवलं आणि जे मी वाचायला घेतलं तर पहिली गोष्ट वाचल्यावरच माझ्या लक्षात आलं प्रत्येक गोष्ट ही बोधपर गोष्ट असली पाहिजे, कारण पहिली गोष्ट वाचल्यानंतरच माझ्या लक्षात आलं ते। आणि गीतेच्या तत्वज्ञानावर आधारित ह्या सर्व गोष्टी आहेत। मी एकदा हातात तुमचं पुस्तक घेतलं आणि मला ठेवताच येईना ते खाली, मी गोष्टी वाचत गेलो एकदम सगळ्या पुऱ्या गोष्टी। गीतेचा 18वा अध्याय आणि तुमच्या त्या 18 गोष्टी एवढ्या छान मला भावल्या, कुठेतरी नुसत्या बुद्धीने भावल्या नाही तर अंतःकरणात जाऊन कुठेतरी रुजल्या। बघा हे पुस्तक आहे ते संस्कार संचित। मी बरीच पुस्तकं वाचली पण मला हे पुस्तक का आवडलं की याच्यातली प्रत्येक गोष्ट ही बोधपर असून त्या गोष्टी सांगितलेल्यानुसार जर आपण वागण्याचा प्रयत्न केला तर आपल्यामध्ये बरंच मोठं परिवर्तन घडू शकतं। पण मला हे सांगायचं आहे की हे पुस्तक कादंबरीसारखं वाचायचं नाही, म्हणजे एकदा कादंबरी आपण वाचली आणि ती ठेवून दिली आणि मग आपण ती विसरतो, मग कधीतरी ते आपल्या लक्षात राहतं, तसं नाही। हे पुस्तक पारायण करण्यासारखं पुस्तक आहे संस्कार संचित डॉक्टरांचं, आणि याचं खरंच पारायण व्हायला पाहिजे। पारायण म्हणजे काय की एक एक गोष्ट एकदा हे पूर्ण पुस्तक आपण वाचलं 18 गोष्टी ठेवायचं, मग दुसऱ्या दिवशी पुन्हा पहिली गोष्ट वाचायची। असं मला असं वाटतं की प्रत्येक आठवडा एकच गोष्ट वाचली पाहिजे आपण, म्हणजे त्याच्यात डॉक्टरांनी काय सांगितले, डॉक्टरांनी सांगितले म्हणजे गीतेच्या तत्वज्ञानात काय सांगितले, जे डॉक्टरांनी लिहिलंय ते आपल्या आतमध्ये कुठे जाऊन रुजेल
म्हणजे हे फक्त बुद्धीने वाचायच्या गोष्टी नाही, ते अंतःकरणात कुठेतरी रुजल्या पाहिजेत अशा गोष्टी आहेत. म्हणून मी ही पहिली तुमची सगळ्या गोष्टी अजून 2-2, 3-3, 4-4 वेळा वाचलेल्या आहेत आणि अजून मला वाचायचे आहेत. मी आता इकडे आल्यावर हे तुमचं पुस्तक उघडलं आणि मी काय करतो, असं बंद करतो आणि कुठली असे उघडतो आणि जी गोष्ट येईल ती मी वाचतो त्या दिवशी. पण अप्रतिम पुस्तक आहे डॉक्टरांचं. म्हणजे मी बरीच पुस्तकं वाचलेली आहेत, पण एवढं छोटंसं पुस्तक डॉक्टरांचं हे संस्कार संचित पण मला खूप भावलेलं पुस्तक आहे. कुठेतरी अंतःकरणात जाऊन भिडलेलं हे पुस्तक आहे. त्याच्यामुळे मी खूप भारावून गेलो डॉक्टर ह्या तुमच्या पुस्तकाने. आणि मला एक सांगायचं आहे, म्हणजे हे डॉक्टरांचं पुस्तक मी असं म्हणेन हा खूप एक मोठा ठेवा आहे. पुस्तक जरी छोटं असलं ना तर हा खूप मोठा ठेवा आहे. प्रत्येकाने डॉक्टरांचं हे पुस्तक जरूर वाचावं आणि त्याचं मी म्हटल्याप्रमाणे पारायण करावं. नुसतं वाचून ठेवू नये. समजा आपल्याला आठवण झाली नाही डॉक्टरांच्या पुस्तकाची, जेव्हा आठवण होईल तेव्हा एकतर आपण त्या क्रमानुसार गोष्टी वाचा किंवा कुठलंही पान उघडून त्या पानावर जी गोष्ट येईल ती तुम्ही वाचा आणि आपण म्हणजे तुम्हीच नाही मी पण आपण तसं आचरण करण्याचा प्रयत्न करू जसं डॉक्टरांना अभिप्रेत आहे. थँक्यू सो मच. मला खूप भावलेलं हे पुस्तक आहे डॉक्टरांचं संस्कार संचित आणि मी डॉक्टरांना खूप सुयश चिंतितो. ईश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांना खूप सुयश दे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. बातमी आहे कोकण 7 लाईव्हच्या दणक्याची. मालवण देऊळवाडा इथं पडलेले खड्डे अखेर सार्वजनिक बांधकाम विभागानेच बुजवलेत. कोकण 7 लाईव्हनं याबाबत आवाज उठवला होता. मालवण शहराच्या प्रवेशद्वारावरच देऊळवाडा इथं रस्त्यात खड्डे पडले होते. वीज वितरण कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोरी नसल्यानं आणि गटार खोदाई न झाल्यानं पावसाचं पाणी रस्त्यावर येत होतं. रस्त्यावर पाणी आल्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. अनेक अपघात देखील या ठिकाणी झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी आजपर्यंत झाली नसली तरी बांधकाम विभाग मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का? खड्डे बुजवण्याबाबत नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभाग हे एकमेकांकडे बोटं दाखवत असल्याचा आरोप नागरिकांनी केला होता. दोघांच्या भांडणात वाहन चालकांचा बळी जात होता असं वृत्त कोकण 7 लाईव्हनं दिलं होतं. कोकण 7 लाईव्हच्या दणक्यानंतर अखेर सार्वजनिक बांधकाम विभागानेच हे खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात केली आहे. सिमेंट कॉन्क्रीटनं हे खड्डे बुजवण्यात येत आहे. चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला, कोकण 7 लाईव्ह, मालवण. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा. गेली 8 ते 9 वर्ष बंद असलेली वेंगुर्ला तुळस काजरमळी मार्गे वडखोल कॅम्प वेंगुर्ला ही बस फेरी 7 ऑगस्ट पासून पुन्हा सकाळ संध्याकाळ अशी 2 वेळा सुरू करण्यात आली आहे. यावेळी वडखोल ग्रामस्थांच्या वतीने एसटीला सजवत हार घालून आणि शिवसेना शहर प्रमुख उमेश येरम यांच्या हस्ते श्रीफळ वाढून स्वागत करण्यात आलं. शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, शहर प्रमुख उमेश येरम, शिवसेना पदाधिकारी तथा वडखोलचे रहिवासी प्रभाकर पडते यांच्या पाठपुराव्यानं आणि अथक प्रयत्नातून वेंगुर्ला तुळस काजरमळी वडखोल कॅम्प वेंगुर्ला ही बस फेरी सुरू करण्यात आली आहे. ही बस फेरी सकाळी वेंगुर्ला इथून 9:15 वाजता सुटणार आहे तर संध्याकाळी 4:45 वाजता पुन्हा एक फेरी होणार आहे. यामुळे याचा मोठ्या प्रमाणात फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. वडखोल या भागात संपूर्ण डोंगर भागात असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडी वाढली आहे.
तसेच विद्युत तारा सुद्धा रस्त्यावर आल्यानं ही बस फेरी बंद करण्यात आली होती। दरम्यान या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर पडते यांनी शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, शहर प्रमुख उमेश शेरम यांच्या मदतीने एसटी महामंडळ, विद्युत वितरण आणि स्थानिक ग्रामस्थांकडे याबाबत गेले 2 महिने पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावलाय। यावेळी ग्रामस्थांनी एकत्र येत रस्त्यालगतची झाडी तोडून पूर्ण रस्ता मोकळा केलाय। याबाबत वडखोल ग्रामस्थांच्या वतीने प्रभाकर पडते यांचा सत्कार करण्यात आला। दरम्यान या वडखोल रस्त्याला असलेल्या मोठ्या वळणावर संरक्षक कठड्याला 10 लाखांचा निधी मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून लवकरात लवकर देण्यात येईल असं आश्वासन यावेळी सचिन वालावलकर यांनी दिलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सावंतवाडी मतदारसंघातील उद्योग, बसस्थानक, आंबोली कबुलातदार प्रश्नासह रेल्वे टर्मिनसवरून माजी आमदार राजन तेली यांनी मंत्री दीपक केसरकर यांच्यावर टीका करत घरचा आहेर दिला। प्लॉटही त्यांच्या ताब्यात आज मितीपर्यंत मिळाले। मी कालच्या अधिवेशनात त्या खात्याचे मंत्री उदय सामंत यांना भेटलो आणि आतापर्यंत ही भेटण्याची वेळ म्हणजे पहिल्यांदा दोडामार तालुक्यातले एकनाथ नाडकर्णी, सुधीर दळवी, आमचे पराग गावकर सगळीच मंडळी त्या ठिकाणी होती, त्यांना घेऊन भेटलो होतो आणि त्याला जवळजवळ भेटीला जवळजवळ 4 ते 6 महिन्याचा काळ गेला। अद्यापही त्याच्यात सुधारणा नाही आहे। मला एक गोष्ट जी समजली आहे की स्थानिक आमदारांनी एक पत्र देऊन ठेवले की कुठला तरी एक मोठा व्यावसायिक त्या ठिकाणी येणार आणि म्हणून या गोष्टीला विलंब होतो। खरं म्हणजे आतापर्यंत आपल्याकडे कुठली इंडस्ट्री या मतदारसंघात आली आणि त्याच्यासाठी एमआयडीसीने थांबणं कितपत योग्य होतं आणि म्हणून मी त्या खात्याच्या मंत्र्यांना सांगितलंय, आज इथले जे आरओ आहेत त्यांनाही सांगितलं, जर याचं काम 15 दिवसात जर प्लॉट वाटलेत आपण नाहीत आणि एमआयडीसीला जर चांगल्या प्रकारच्या लोकांना आम्ही जे सांगितली होती, एक मागणी केली होती की गोवा मुंबईत एक कॉन्फरन्स आपण घ्या आणि ह्या कॉन्फरन्समध्ये आपण उद्योजकांना प्रवृत्त करा चांगले व्यवसाय येण्याच्या दृष्टिकोनातून। आज मोपा एअरपोर्टमुळे खूप चांगल्या पद्धतीने इथे लोक येऊ शकतात, परंतु स्थानिक आमदाराची जी काही त्याबाबतची भूमिका आहे पाहिजे तर त्यांनाही घ्या विश्वासात, कारण 15 वर्षात 13 वर्षात बरेच उद्योग त्याने आणले, त्यामुळे त्यांनाही घ्या। खूप मोठे उद्योग करून लोकांना रोजगार इकडे दिलेले आहेत। 15 दिवसात नाही झाले तर जरी सत्तेत असलो तरी नाविलाजाने या सगळ्या संदर्भात आम्हाला आवाज उठवावा लागेल हे मी स्वतः मंत्र्यांनाही सांगितलं आणि सकाळी मी आज आरओना फोन करून पण त्या ठिकाणी सांगितलं। ज्या अपेक्षेने लोकांनी जागा दिल्या आणि दोडामार तालुक्यात ज्या पद्धतीने तो पुढे यावा म्हणून त्यावेळी राणेसाहेबांनी प्रयत्न त्या ठिकाणी केलेले होते, पण दुर्दैवाने एक वीट पण त्याच्यावर ठेवली गेली नाहीये आणि म्हणूनच या संदर्भातली भूमिका आज आम्ही स्पष्ट करतोय। सगळ्या दोडामार तालुक्यातून सगळे आमचे तिकडचे बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख सायांची मोहीम घेतील आणि ते आंदोलन एवढं मोठं असेल कारण काय शेवटी
आम्हाला सुद्धा सहनशीलता आहे. वेळोवेळी पत्रव्यवहार केला, वेळोवेळी शिष्टमंडळ भेटली, तरी पण जर समजा या संदर्भात जर सहकार्य मिळत नसतील आणि जर मुद्दामून आमदार जर काही खोटेपणा करत म्हणजे आमदार जागा अडवून ठेवत असतील आणि त्यांना जर उद्योग आणायचा ते उत्तम स्टीलची एवढी जागा पडलेली आहे. कारण मी जे ऐकलं होतं ते काही मित्तलला आणणार आहे, धमका आणणार आहे, ज्याला कोणाला आणाय त्याला आणा, पण लोकांना वेटीस त्या ठिकाणी धरू नका. आज स्थानिक रोजगारासाठी आज आपल्याकडे दुसरी कुठली संधी नाही आणि म्हणून याच हिशोबाने आज या माध्यमातून तुमच्या माध्यमातून तुमच्याकडे एवढ्यासाठी सांगितलं की गेले आता 1.5-2 वर्ष मी ह्याच्यापूर्वी प्रयत्न होतेच, पण हे सरकार येऊन 1 वर्ष झालं, त्याही प्रयत्न करून झाले, 4-4 मंत्र्यांना भेटून झालं. त्या संदर्भात भूमिका आम्हाला आक्रमक या ठिकाणी घ्यावी लागेल. दुसरा विषय जो आहे तो एसटी स्टँडच्या बाबतीत. त्याच्याही संदर्भात सुरुवातीपासून पत्रव्यवहार केला. हे एसटी स्टँड चांगलं होऊन गाजावाजा केला आमच्या स्थानिक आमदारांनी, पण आजही त्याच्यात काही निर्माण झालेलं नाही. एक समोर असलेलं एसटी स्टँड आपण करू शकत नाही. याच्यासारखं दुर्दैव आणि सत्तेत मंत्री असून तो उपयोग काय आहे? मी एक एसटी स्टँड समोर माझ्या असलेलं मी त्याला जर मी ते करू शकत नसते. आज इथल्या एसटी स्टँडची दुरावस्था, MIDCची परिस्थिती अशी आहे. तर या सगळ्या संदर्भात आमची आत्ताच तालुक्याची बैठक आहे. आमच्याकडे विविध कार्यक्रम आले. ते कार्यक्रम जरी असले तर शेवटी आम्हाला आक्रमकपणे या सगळ्या गोष्टीच्या विरोधात उभं राहावं लागेल. आणि म्हणून याची कल्पना सगळ्यांची चर्चा करून धोरण पुढचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ठरवलं जाऊ. तसंच तिसरा विषय, आंबोलीचे ग्रामस्थ पण या ठिकाणी आमचे शशी गावकर या ठिकाणी आले. कबुलतदार गावकरांचा सुद्धा जो प्रश्न झाला तो ज्या पद्धतीने सुटायला पाहिजे होता की फॉरेस्ट जागा म्हणजे वनसंज्ञेखाली असलेली जागा आणि शासनाकडे शासन नाव असलेली जागा. तर आमची मागणी पूर्वीच्या सरकारमध्ये अशी होती की एकाच वेळी हा प्रश्न सुटला पाहिजे. जी वनसंज्ञेखालची जागा असेल त्याच्यात आमची ज्या लोकांच्या ताब्यात असलेल्या जागा ज्या आहेत त्यांचं इतर अधिकारात तरी नाव त्या ठिकाणी घेतलं पाहिजे आणि एकूण असलेले म्हणजे कुटुंब संख्या आणि त्याच्या भागिले असलेली एकूण जागा असं समीकरण त्या ठिकाणी करण्यासंदर्भात एक मत ज्यावेळी महसूल मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब होते, जवळजवळ 4 वर्षापूर्वी त्यावेळी हे ठरलेलं होतं. पण दुर्दैवाने सरकारने जी कालची भूमिका घेतली, मी सरकारला दोष देणार नाही. त्याचं कारण की वरच्या सगळ्याच लोकांना सगळेच विषय स्थानिक माहिती नसतात आणि म्हणूनच अशा ज्याही बैठका होतात त्याही स्थानिक जे लोक असतात तर त्यांच्याकडून थोडी माहिती या ठिकाणी घेणं गरजेचं होतं. पण दुर्दैवाने ही माहिती घेतली गेलेली नाहीये. म्हणून पालकमंत्र्यांना बरोबर घेऊन विखे पाटील साहेबांशी पण मी बोललो. त्यांच्याकडे जाऊन अधिक आदरणीय आमचे सुधीर भाऊ असतील, कारण फॉरेस्ट त्यांच्याकडे आहे, एकत्रित बैठक एक मागितलेली आहे आम्ही. आणि त्या बैठकीत एकाच वेळी फॉरेस्ट आणि महसूल यांचे जे असलेले प्रश्न आहेत इतका परिपूर्ण प्रस्ताव त्यावेळी करून दिलेला होता स्थानिक लोकांनी. त्या प्रस्तावाप्रमाणे ती जागा वितरित या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मलाच सगळ्या गोष्टी समजतात. असं नाही, शेवटी सगळ्यांना विश्वासात घेऊन शेवटी जनतेचे प्रश्न आहेत हे सुटायला पाहिजेत. आणि
आणि या दृष्टिकोनातून सगळ्यांचंच मत, म्हणजे पूर्वी आम्ही पण घेताना गावातल्या सगळ्या जे वडीलधारी मंडळी आहेत, काही तिथले आम्ही अगदी तलाठी सर्कल पासून त्यावेळी मत घेतलेलं होतं आणि आम्ही तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, कमिशनर टप्प्याटप्प्याने गेलेलो होतो. तर तसं मत या ठिकाणी घेणं गरजेचं होतं, कारण प्रश्न बऱ्याच वर्षाचा आहे आणि अडचणी आता सुटत आलेल्या असताना हा जर चांगल्या पद्धतीने जर एकत्रित घेतलं असतं तर परवाची जी शासनाची ऑर्डर झाली ती एकाच वेळी ऑर्डर होऊ शकली असती, पण दुर्दैवाने ती झालेली नाही आणि म्हणून त्यासाठी सुद्धा ही बैठक त्या ठिकाणी मागितलेली आहे. आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न, हत्तीचा प्रश्न फार दिवसापासून भेटतो होतोय. येणाऱ्या ह्या आठवड्याच्या आत सुधीर भाऊंनी स्वतः ऑनलाईन बैठक घेऊन त्या 10 गावातल्या लोकांची जी मागणी आहे की नुकसान भरपाई कमी होते आणि हत्तींना त्या ठिकाणी हुसकावून लावणं ही प्रक्रिया त्या ठिकाणी थांबली, तर ती सुरू करण्याच्या संदर्भातली जी बैठक आहे ही सुद्धा ह्या येणाऱ्या आठवड्याच्या आत या ठिकाणी होईल. कारण मी म्हटलं मी बैठकीला उपस्थित एकतर उपयोगाचं नाही, तर त्यासाठी स्थानिक त्या भागातले सगळे सरपंच, तर त्यांच्या अडीअडचणी आहेत, तर ते या ठिकाणी सुटले गेले पाहिजेत. आणि म्हणून सुधीर भाऊंना मी विनंती केली आणि विनंती त्यांनी मान्य केली की प्रत्यक्ष येणं शक्य नसेल तर मग ऑनलाईन बैठक घेऊन आपण याच्यातनं चांगला मार्ग या ठिकाणी काढू. धन्यवाद. मी काय विचारतो विचार म्हणताय की आंबोली कबलादार गावकार जमीन प्रश्न व्यवस्थित सुटला रे तुम्हाला तरी काय म्हणताय का तुम्ही मलाच समजतं असं वागता आहेत काही तेव्हा. मग तुम्ही तुमचेच बॅनर होते भाजपचे की आम्ही हेच प्रश्न मिटवला, सगळं केला, गौरवा तुम्ही केला मोठ्या प्रमाणात. तालुक्यात मतदारसंघात चौकुळ कबलादार गावकरचा प्रश्न मिटला म्हणून साखर वाटण्यात आली. मग त्यावेळी पेढे दिलाय तुम्ही, म्हणजे चांगलं दिलाय. मग ते पेढे वाटले, सगळं आम्ही पेढे खाले, गोड वाटलं आम्हाला. आणि तुम्हीच म्हणताय की तो प्रश्न मिटला नाही. जर मग पालकमंत्री करत होते का? पालकमंत्री विधानसभेत जीआर काढताना होते कुठे? प्रश्न असा आहे की मी मगाशी बोलतो की सगळ्यांना घेऊन हा प्रश्न अजेंडावर आल्यानंतर फक्त विषय त्या ठिकाणी समजला, पण त्याचा जो मसुदा होता, जो आम्ही दिलेला जो मसुदा होता, आमची धारणा अशी होती की ज्यावेळी महसूल मंत्र्यांकडे जी आमची बैठक झालेली होती आणि त्या बैठकीत आम्ही त्या गावातली सगळी वडीलधारी मंडळी होती आणि त्या बैठकीत आम्ही एक मसुदा दिलेला होता. म्हणजे आता सुद्धा कोणाचा विरोध असण्याचं काही कारण नाही. एकूण कुटुंब संख्या, वनसंस्थेखाली असलेली एकूण जागा, महसूलकडे एकूण असलेली जागा ही एकत्रित करा आणि त्याचं समान वाटप करा, ही मागणी त्या ठिकाणची होती. पण त्याच्यात काय झालंय की फक्त महसूलकडच्या जागेचा उल्लेख झाला, पण जी फॉरेस्टकडे आत लोकांच्या ताब्यात आहे त्याच्यावरचा जो निर्णय यायला पाहिजे होता तो निर्णय त्या ठिकाणी नाही. ग्रामसभेने जे ठरवलं होतं, हा ग्रामसभेने जो ठरवलं होतं त्याच्यात उल्लेख नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन, म्हणजे शासन चुकीचं असं मी म्हणणार नाही, कदाचित शासनापर्यंत हा विषय कदाचित गेला नसेल, मागच्या मिटिंगचा कदाचित त्यांनी इतिवृत्त बघितलं नसेल. पण एका महसूल मंत्र्याकडे दुसऱ्या महसूल मंत्र्याकडे गेल्यानंतर हेराफेरी कोणी केली? महसूल मंत्री तुमचेच आहे. हेराफेरी कोणी केली हे आता या ठिकाणी सांगणं कठीण आहे. आमचं म्हणणं त्यातलं एवढंच आहे की हा प्रश्न सुटला पाहिजे. मानता त्याचं चालतं येते जास्त, तुमच्या मंत्र्यांचं चालत नाही असं दिसतं नाही. तुम्ही म्हणा, पण तो काय आहे की हे बघा प्रश्न सुटला पाहिजे. प्रश्न एकच आहे की याच्यातली जी दुसरी बाजू मांडायला पाहिजे होती ती दुसरी बाजू मांडली गेली नाही. तुम्ही विधानसभेत विधान परिषदमध्येही काम केलं आहे, विधानसभेचाही अभ्यास आहे बऱ्यापैकी, प्रशासनाचा आहे. हे ज्यावेळी अध्यादेश किंवा मसुदा काढला जातो त्यावेळी प्रशासनाची ते प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांना अगोदर सगळी माहिती घेतली जाते आणि त्याच्यानंतर सर्व प्रक्रिया होते, म्हणजे महसूलच्या प्रमुख अधिकाऱ्यांना. मग असं असताना जिल्हाधिकारी बाईने देण्यासाठी यांच्या सगळ्यांचे ग्रामसभेचे ठराव, अन्य प्रक्रिया ही देण्यात जिल्हाधिकारी किंवा प्रशासन कमी पडलं असं वाटत नाही का तुम्हाला? मी म्हणतो की त्याच्या संदर्भातला या सगळ्या ग्रामस्थांना घेऊन कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, मी आता सुद्धा येताना प्रांताशी बोलत होतो, ओरसला कलेक्टरला ऑफिसलाच गेलो. माझं म्हणणं एवढंच आहे की हा मसुदा तुम्ही दिला की नाही, शेवटी आम्ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रशासनाच्या यांच्या मार्फतच शासनाला दिलेल्या होत्या आणि त्यावेळी चर्चा झालेली होती आणि विषय सुटला आणि तेवढं ती सत्ता गेलेली होती. त्यामुळे जर ह्याच्यात ते चुकून राहिलं असेल ते करून घेतलं पाहिजे. ह्याच्यासाठी एक परत मीटिंग आम्ही मागितलेली आहे. तुम्ही हा जसे लोकांना त्या आंबोलीत गेळेवाल्यांना फसवलं, कबलादार गावकर पडली, तसं तुम्ही त्या आघाडीच्या एमआयडीसीला फसवताय. दोन्ही बाजूंनी घोषणा करता, आम्ही उद्योजक आणणार, आम्ही करणार,
दोन्ही पार्टी करतायत. नाही म्हणणार असेल तर तसं सांगा. कधी कधी उपमुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्री फडणवीसांच्या तोंडात आलेले आहे हे करणार म्हणून. आता उद्योगमंत्री उद्या जमत आहे, बरोबर ना. म्हणजे हे किती काय अजून चालणार आहे? हे 9 वर्ष गेली, अजून हे 2024 की 2000 आणि त्याच्यानंतर 5 वर्ष हे तसं चालणार. पण तुम्ही लोकांनी, माझा एक तुम्हाला प्रश्न आहे की ठीक आहे, आम्ही एक प्रयत्न करतो, एक पदाधिकारी म्हणून प्रयत्न करतो, पण स्थानिक आमदार ह्या ज्या घोषणा करतात, स्थानिक आमदार ह्या सगळ्या गोष्टी हस्तक्षेप करतात. माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे की मी काही ते आमदार नाही आहे, मी एक आपला पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आमची धडपड या ठिकाणी आम्ही करतोय सगळ्यांना बरोबर घेऊन. हे प्रश्न मला विचारण्याबद्दल सत्तेत ते आहेत, सत्तेत मंत्री ते आहेत. नाही, अरे मी आहे, नाही ऐका ऐका ना, मंत्री ते आहेत की नाही, त्याचा प्रश्न उत्तर हे तेच जास्त देतील ना. त्यांना विचारू. तुम्ही 9 वर्षांनी सांगता त्यांना विचारा म्हणून. ऐका ते असं नाही ना, आम्ही विचारू, आम्ही विचारतो. म्हणजे तुम्ही 9 वर्षांनी सांगता त्यांना विचारा म्हणून. पण बॅनर तुमचे दिसले, पेढे तुम्ही वाटला ऐका लीड तुम्ही घेत होता, म्हणजे आमची जबाबदारी आहे तुम्हाला विचारण्याची. 100% इंडस्ट्रीचे पेढे आम्ही वाटले नाही, आम्ही वाटले कबुलादार गावकरी वाटले, 100% वाटले. आज सगळे गाभरस्त पण आहेत, ते बघ सगळे बसले तुझ्या बाजूला शेजारी. याच्यात खोटं काहीच बोललेलं नाही आणि खोटं बोलायचा प्रश्न येत नाही. प्रश्न एवढाच होता की जो प्रस्ताव परिपूर्ण नाही. ऑर्डर झाली, पण ऑर्डर झाली कुठल्या बाबतीत झाली? त्यामुळे हा जो फॉरेस्ट आणि हा जो निर्णय आहे ना, तो म्हणूनच आपण एक मिटिंग. तुम्ही आता म्हणताय वन आणि महसूलची बैठक एकत्र घेणार. आता महिना होत आला GR काढून, पण अद्याप कुठली तिथे प्रोसेस दिसत नाहीये. हे आंबोलीमध्ये आणि गेल्याचा प्रकार वेगळा आहे. 1985 म्हणजे 1900 पूर्वीच्या 1885 मध्ये जे जमीनधारक तिथे भोगवटधारक होते त्यांचा प्रश्न तिथे कुठला घेतलेला गेला नाही. दुसरी गोष्ट तू म्हणते ते आता म्हणताय शशिकांत जावडे गेली कित्येक वर्ष ते झगडताय, 30-40 वर्ष. तिथे ग्रामसभेचा ठराव घेतला, म्हणजे गेली 12 ते 10 मुद्दे त्या लोकांचे असताना साधं सौजन्य तुमच्या प्रशासनाने म्हणजे जिल्हा प्रशासनाने कोणी केलं ना, बरोबर ना, कोणी जर प्रस्ताव ठेवला त्याच्या आधी तिथून हाकलायला पाहिजे. ज्यांनी प्रस्ताव ठेवला त्याला हाकलायला पाहिजे, त्याच्या बरोबर ठेवायला नाही पाहिजे. साहेब तुम्ही पहिलं प्रशासन स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष लोक त्यांचे प्रश्न घ्या आणि नंतर 2-4 पिढ्या गेल्या ना त्याच्यामध्ये. म्हणूनच सांगतो, तुमचं म्हणणं 100% बरोबर आहे, मी काय चुकीचं म्हणलं नाही. प्रश्न एवढाच आहे की ही आता मिटिंग झाल्यानंतर कोणाची चूक झाली, कोणाकडून प्रस्ताव चुकीचा गेला, हे आता प्रशासनात मी नसल्यामुळे समजणार नाही. त्या बैठकीत आपल्याला हा विषय समजेल. या लोकांना बोलण्याचं कारणच ते हवं तर हे करा. तुम्ही आता म्हणताय की ज्याला कळतच नाही ते काय असं म्हटलंय, त्यांना हवं तर घ्या, कारण तुमच्या सरकारमध्ये आहेत, त्यांना घ्या, एकदा आमचा प्रश्न मिटवा. हा झाला प्रश्न. आणखी एक प्रश्न विचारताय. सावंतवाडी टर्मिनस, सुरेश प्रभू होते, देवेंद्र फडणवीस होते आणि काय काय मंत्री आले होते, त्यावेळी झालं. 18 कोटी काय 21 कोटी मंजूर झाले. पहिल्या टप्प्याचं काम झालं. चुकीच्या पद्धतीने विहीर मांडण्यावर पाणी नाही, बरोबर ना. दुसरे पैसे गेले परत 8-10 कोटी रुपये, ते कसे गेले, काय गेले, त्याच्यावर कारवाई काय करणार आणि ते टर्मिनल होणार की नाही का त्याचा तुमचा संबंध नाही. काल तुम्ही दानवेंना भेटलात, हे बोलला नसणार तुम्ही. सावंतवाडी टर्मिनल निवडणुकीला उभं राहायचं तर करायला पाहिजे ना लोकांचा. दुसरा एक माझा प्रश्न की तुम्ही असं म्हटलात की त्याच्या आघाडी संदर्भात तुम्ही आंदोलन करता. दीपक केसरकर हे तुमच्या सत्तेचेच भाग आहेत, ते तुमचं ऐकत नाहीत काय? किंवा तुमचे वरिष्ठ त्यांचं ऐकतात. खाजगी ऐकतात, तुझं ऐकतो. जाऊ दे, सोडून आघाडीच्या प्रश्नावर तू म्हणताय तुमचे केंद्रीय मंत्री सुषमाने काय ते पद आहे, त्यांच्याकडे मंत्री पद आहे. मग हा प्रश्न एवढा गांभीर्याने का होत नाही? केंद्राचा संबंध नाही, पण मला सगळं त्यांचं वजन आहे की नाही? त्यांनी आपली बाजू त्यावेळी जागा द्यायची होती, जागा दिली, बरोबर. नंतर सरकार गेलं, नंतर ते बाजूला. म्हणजे सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला यांच्या समस्या प्रश्नाबाबत कोणतरी आडवं येतं असं वाटतं का तुम्हाला? आडवं येत नाही, योग्य माणूस निवडून देत नाही, ही अडचण आहे. त्याच्यामुळे दुसरा मागाशी सांगितलं, हत्ती हा एकच विषय नाही आहे. परत आता गवारवेड्यांच्यामुळे, ह्या माकडामुळे लोक सगळे बागायतदार सगळे चिंतित आहेत. ऑनलाईन बैठकीने काय होत नाही हो. कारण काय माहिती आहे, तिथे तुम्ही पैसे नुकसान भरपाई देताय, त्या बागा उभ्या केलेल्या आहेत, योग्य किंमत नाही ती.
बागांची कायमस्वरूपी त्यांचे जंगलामध्ये तुम्ही ते खाद्य तयार खाद्य करणार का? तर ते फॉरेस्ट ऐकत नाही, ते मुनगुट्टीवरने निर्णय घ्यायला पाहिजे, त्यांनी जंगलात लावायला पाहिजे, ते व्यवस्थापन करायला पाहिजे. तुमची भूमिका 100% बरोबर आहे. हीच भूमिका आपण परवा मांडली की त्यांना कुठलाही निर्णय म्हणजे कुठला हायकोर्ट सुप्रीम कोर्ट मला मारा शूट करा असं सांगणार नाही. तुम्ही त्याचं खाद्य इकडे जे बाहेर येतात त्यांना खाद्य तयार करा आणि त्याच्यासाठी सूचना तुम्ही खाली डीएफओला द्या, एवढी विनंती त्यांना केली. त्याच्यावर बोला, पण मला टर्मिनल की सावंतवाडीमध्ये तुम्ही बस स्टँडचा विषय घेतला, आता टर्मिनल आहे. तुमचे पदाधिकारी कार्यकर्ते या विषयांवर कधी गांभीर्याने झालेले मला दिसले नाही. मला म्हणजे जनतेला टर्मिनलचा विषय तुमच्याच मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस सोडवला. आता अवस्था अशी आहे, एक गाडी तिथे थांबते, कधी 2-3 गाड्या. ती असं असताना तुमचे भाजपचे कुठलाही तिथे पदाधिकारी या विषयावर बोलताना कधी दिसला नाही. बस स्थानकाची अवस्था कुत्रा नको पण ह्यावर अशी अवस्था आहे, बरोबर ना? आपण कुत्रा म्हणूया, भीक नंतर, भीक आता मागून आमची कंटाळत लोक, त्यामुळे आम्हाला कुत्रा तिथे पुरता येते. असं असताना कधी कोणी तुमचा कार्यकर्ता दिसला नाही. असं असताना तुम्ही कधी तुम्ही म्हणता की आम्ही निवडून द्या, आम्ही चांगलं निवडून देतो, तुमचे लोक आधी आम्हाला आहेत का अशी जनता म्हणते. तुम्ही भक्कमपणे तुमचं सत्ता असताना गेलेले दाखवा. या 2 प्रश्न असतात त्यांच्या विषयात आहे. रेल्वे टर्मिनलच्या संदर्भात एका टप्प्याचं पहिल्या टप्प्याचं काम झालं. दुसरा जो विषय होता की त्यांना तिथून पलीकडच्या बाजूने जिल्हा बसने रस्ता काढून द्यायला पाहिजे, तो एक रस्ता त्यांचा शिल्लक आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की या सगळ्या संदर्भात की बाहेरच्या गाड्या इथे सगळ्या मॅक्झिमम गाड्या थांबणं. रेल्वे टर्मिनल म्हणजे काय? तर रेल्वे टर्मिनल म्हणजे तिथून गाड्या सुटणं आणि त्यासाठी या सगळ्यांना बरोबर घेऊन सावंतवाडीचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन रेल्वे मंत्री वैष्णव आणि राज्यमंत्र्यांना भेटलोच परवा. एकत्रित करून राणेसाहेब करून त्यांच्या नेतृत्वात भेटून या विषयाचा कायमस्वरूपी प्रश्न काढू. हा प्रश्न सावंतवाडी मळगावचा प्रश्न मिटत नाही. तुमच्या बाजूला माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांनी मध्ये कधीतरी एकदा विषय घातला होता मडुरा विरुद्ध सावंतवाडी, त्यामुळे हा विषय होत नाही का? मडुराला वंदे भारत कंटकुला थांबली, सगळीकडे 2-2 थांबे मिळाले, सिंधुदुर्गातच का 2 थांबे नाही? मी आता फक्त एवढ्याच बोलत नाही की या संदर्भात आपली चर्चा रेल्वे मंत्र्यांची झाली आहे, म्हणजे राज्यमंत्री, पण जोपर्यंत तिथे रिझल्ट येत नाही तोपर्यंत हे नको म्हणून बोललो नाही. पण तुम्ही लवकरच आपल्याकडे चांगली बातमी मिळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. खत विक्री व्यावसायिक शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन शेतकऱ्यांची सरासर फसवणूक करतायत, असं मत इंसुली ग्रामपंचायत सदस्य स्वागत नाटेकर यांनी व्यक्त केलंय. काल युरिया खताच्या बाबतीत एक गोष्ट निदर्शनास आलेली आहे. शेतकऱ्यांना, भात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना जे युरिया खत गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे भारत सरकारच्या वतीने सबसिडरी रेटमध्ये जे मिळालं पाहिजे ते दुकानामध्ये, खत विक्री केंद्रामध्ये प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने विकलं जात आहे. सावंतवाडीमध्ये हा 7 रुपये असा दर आहे, तर बांदा येथे 8 रुपये दर, वेंगुर्ला, दोडामार्ग या ठिकाणी वेगवेगळे दर लावलेले आहेत. त्यामुळे हजारो रुपये असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आपल्या निदर्शनास येत आहे. या ठिकाणी मी आपल्याला युरियाची ही बॅग दाखवत आहे, ज्याच्यावर सरकारकडून जी सबसिडी वगैरे दिलेली आहे या सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. यामध्ये या 45 किलो पिशवीची किंमत 2618 रुपये 74 पैसे अशी दिसत आहे. त्याचबरोबर भारत सरकारच्या वतीने 2352 रुपये अशी सबसिडी दिलेली आहे. म्हणजे ह्या बॅगची किंमत ही 266 रुपये 50 पैसे अशी सरकारने निर्धारित केलेली आहे.
प्रत्येक किलो मागे या युरिया खताचा दर हा 5 रुपये 92 पैसे असा असायला पाहिजे होता. मात्र आज आपण हे युरिया खत खरेदी करत असताना या खताची किंमत ही वेगवेगळी असल्याचे दिसून येत आहे. खरं पाहता प्रधानमंत्री भारतीय जन उर्वरक परियोजना या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जे खत 5 रुपये 92 पैसे म्हणजे 6 रुपयापर्यंत मिळायला पाहिजे होतं, ते रासायनिक खत विक्री केंद्रामध्ये 7 रुपये 8 रुपये कुठे कुठे तर 9 रुपयापर्यंत विकलं जात आहे. यामुळे आपल्या भात शेती करणाऱ्या भरपूर शेतकऱ्यांचं हे नुकसान झालेलं आहे. प्रशासनाकडे याबाबतीत आजच मी तक्रार दिलेली आहे. प्रशासनाच्या वतीने यासाठी आवश्यक ती कारवाई करू असं आश्वासनही आज आम्हाला मिळालेलं आहे. माझं सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून विनंती आहे की रासायनिक खत खरेदी करताना जे युरिया खत आहे या खताचा दर हा सरकारने निर्धारित केलेला आहे आणि त्या निर्धारित किमतीमध्येच युरिया खत हे शेतकऱ्यांनी खरेदी करावं आणि आपलं नुकसान टाळावं अशी मी शेतकऱ्यांना विनंती करत आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात खड्ड्यांचं साम्राज्य असल्याचं पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्गातील अंतर्गत रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणं कठीण झालंय. अपघातांची संख्याही वाढली आहे. गणेशोत्सव काळात कोकणात मोठ्या प्रमाणात चाकरमानी दाखल होत असतात. त्यामुळे या काळात अपघातांची संख्या देखील वाढते. या सर्वाला शिंदे फडणवीस सरकार जबाबदार असल्याचा आरोप ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केलाय. गणेश चतुर्थीपूर्वी जिल्ह्यातील रस्ते सुस्थितीत झाले नाहीत तर ठाकरे गटाच्या वतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा वैभव नाईकांनी दिलाय. पाहूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या रस्त्यांसाठी जवळ आता जे आपण रस्ते बघितले असाल की 70% रस्ते चांगले झालेले आहेत आणि 30% रस्ते खराब झाले. त्या रस्त्यासाठी जवळजवळ आम्ही 100 कोटी रुपये या जिल्ह्यासाठी आणले होते, परंतु त्या जिल्ह्यातल्या सगळ्या कामासाठी स्टे या शासनाने दिलेला आहे आणि त्यामुळे यातनं काही रस्ते थांबलेले आहेत. परंतु आम्ही विधानसभेत मागणी केली, रवींद्र चव्हाणांकडे मागणी केली, हे रस्ते गणपतीच्या आधी दुरुस्त झाले पाहिजेत आणि गणपतीच्या दुरुस्त करण्यासाठी जो काय प्रयत्न करावा लागेल तो आम्ही निश्चित, जर रस्ते नाही केले तर आम्ही निश्चितप्रमाणे आंदोलन करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. सिंधुदुर्गातील 4 रेल्वे स्थानकांचं होणार कायापालट. कोकण 7 लाईव्हचा दणका आणि भरले खड्डे. आणि सिंधुदुर्गचं मँचेस्टर. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.